हणजुणी धरणातल्यान मिनटाक 2,000 लिटर उदक गळून वारवता। केरी 70चो शेतकार गोविंदराव राणीन खाल्ल्या आरटीआय WRD खात्याचो शॉकात करपी कारभार एक्सपोज जाला। हणजुणी धरणाचेर दर वर्सा मेंटेनन्साक म्हणून लाखांनी मोडटात, जाल्यार उदकाची गळती वर्सान वर्स कशी वाडटा काय म्हणून राणीचो प्रस्न। हे गळतेन धरण एक दीस फुटू येता। अधिकाऱ्यांनी उदका वांटप संस्थांची मनमानी चल्ल्या म्हणून राणीचो आरोप। धरण अधिकारी म्हणटात लिकेज व्हडलीशी ना। हांगा पायपलायन गेली आणि ही पायपलायन हे शेतांक वाडपाचे वाल आता एज ऑन 5/3/2014 ही लिकेज वॉज 1319.5 लिटर पर मिनिट। एज ऑन 2015 नेक्स्ट इयर ह्या वर्सा लिकेज हॅज इन्क्रीज बाय 1793.00 liters per minute. Instead of decreasing as years go on, we are doing maintenance, it should come down. Instead it is increasing. That shows there is no maintenance. Government is spending lakhs of crores of rupees for proper maintenance, but maintenance is not done as per required method. This is in the lean season of the dam, where the level of water is very low. Then what will be the leakage when it filled? सोसायटी स्थापन केला पण त्यांना प्रॉपर गायडन्स दिवना। पाणी कशें सोडपाचें, पाणी मेंटेनन्स कितें करपाचें, ही जी मेंटेनन्स जी क्वालिटी आसता ती कोणच पळयना। दॅट्स वाय आय एम फ्रायटन वन डे दिस डॅम मे बस्ट, वी विल बी द फर्स्ट पर्सन टू सबमर्ज इन द वॉटर। धरणाचे अधिकारी म्हणतात लिकेज व्हडलीशी ना, मेंटेनन्सूय खंय बरेपैकी चल्ला। ते लिकेज बी जे आसता इट इज नॉमिनल, ते असतात इवन नवीन सुद्धा बांधले नाही, थोडे लिकेज जावंक शकतात, पण इतले लिकेज ना आमचे काय प्रॉब्लेम ना। ना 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 धरण असे धरण असे फुटपायचे ना शक्यता। महाराष्ट्र कर्नाटक पळयल्यार नाही आमचे ते DSP येता पळय एक्सपर्ट्स, ते सुद्धा सांगता आमकां तुमचे एकदम बेस्ट मेंटेनन्स दे अप्रिशिएटेड आवर मेंटेनन्स वर्क। प्रुडंटा खातीर उदय परब। डॉक्टर आंबेडकर आणि संघाचे संस्थापक डॉक्टर हेडगेवार दोगांनी तेन्नाच्या परिस्थितीत देशा खातीर मोठो व्यवहार केलो। RSSचो मुखेली मोहन भागवतान ही उतरां काढली। राष्ट्र वयर सरतले जाल्यार नीतीमुल्यांचें शिक्षण जायच। फक्त स्वताचो विचार करपी स्वार्थी मनीस जनावरां परस सकयल। शिक्षितांनी समाज देशाविशीं चिंतचें, राष्ट्र उबारणे खातीर एकठांय वावुरचें म्हणून तांणी शिक्षक पालकांक उलो मारलो। बांबोळे कुजिराच्या डॉक्टर KB हेगडेवार स्कुलाचे भागवतान औपचारीक उक्तावण केलें। डॉक्टर आंबेडकर शिकून मोठे झाले, त्यांच्या ज्ञानशक्तीची तुलना फार थोड्या लोकांशी करता येते। त्यांनी शिक्षण कोणत्या परिस्थितीत घेतलं, किती परिश्रम केले आणि इतके ज्ञानी ते झाले, बॅरिस्टर झाले। अर्थव्यवस्थेवर त्यांनी डॉक्टरेट मिळवली। इतरही अनेक विषयांचा चतुरंग व्यासंग त्यांच्या ठिकाणी होता, पण या सगळ्याचा उपयोग त्यांनी स्वतःकरता नाही केला, देशाच्या उद्धाराकरता केला, समाजाच्या उद्धाराकरता। ज्यांचं नाव या शाळेला मिळालं आहे, लहानपणापासून शिक्षणात ते नेहमी त्या काळच्या प्रथम श्रेणीत येत राहिले। परिस्थिती कठीण होती, डॉक्टरकीची परीक्षा प्रथम श्रेणीत प्राप्त झाली। डॉक्टरांनी नोकरी नाही केली, डॉक्टरांनी डॉक्टरी केली नाही। डॉक्टरांनी असं ठरवलं की आपलं हे जीवन या देशाच्या कामासाठी लावायचं। शिक्षणाचा उपयोग काय? केवळ आपलं पोट भरणं असं नाही, तर सगळ्या जगाचं पोट भरता आलं पाहिजे इतकं आपण सक्षम व्हायचं। केवळ आपल्यापुरता विचार करतो तो जीवशास्त्राच्या दृष्टीने त्याला मनुष्य म्हणत असले तरी जीवनाच्या दृष्टीने तो पशूंपेक्षा वर नाही। भारतीय घटनाकार डॉक्टर आंबेडकराची आयतारा 6 डिसेंबराक पुण्यतिथी। RSSचो मुखेली मोहन भागवत नेमको तेच दिसा आयतारा डॉक्टर KB हेडगेवार स्कुलाच्या उक्तावण सुवाळ्या खातीर गोंयांत आयिल्लो। डॉक्टर KB हेडगेवाराच्या पुतळ्याचें ताणें अनावरण केलें। सुवाळ्याक मुख्यमंत्री पार्सेकार आनी बाकीचे मंत्री आशिल्ले। प्रुडंटा खातीर महेश गाडी आनी तुळशीदास च्यारी। घेवया एक विराम।